वेलकम स्टुडंट. आज आपण पाहणार आहोत ग्रॅव्हिटेशन चॅप्टरवर पहिलं लेक्चर, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. हा व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही नोटबुक आणि पेन घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाचे पॉईंट नोट करता येईल. कॉन्सन्ट्रेशन न व्हिडिओ बघा तर तुम्ही एन्जॉय करू शकाल. बघा, आपण सर्वप्रथम हा पॉइंट न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन हा लॉ बघण्याआधी ग्रॅव्हिटेशन कशाला म्हणायचं ते आधी बघूया. तर ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय आहे? ग्रॅव्हिटेशन आहे अट्रॅक्शन, दोन बॉडी मधलं अट्रॅक्शन. ठीक आहे. आता दोन बॉडी कोणत्या असणार आहेत? तर ज्या दोन बॉडीला काय असणार आहे? ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय? तर अट्रॅक्शन. कोणत्या दोन बॉडी मधलं? तर बॉडी हॅव्हिंग मास. अट्रॅक्शन बिटवीन टू बॉडी. कोणत्या दोन बॉडी मधलं अट्रॅक्शन? ज्या दोन बॉडीला काय असलं पाहिजे? मास असेल, त्या दोन बॉडी मधलं हे काय आहे? अट्रॅक्शन. द अट्रॅक्शन बिटवीन टू बॉडी. ठीक आहे. त्यांना काय असलं पाहिजे? त्या बॉडीला मास असलं पाहिजे, हॅव्हिंग मास. याला आपण त्या ठिकाणी म्हणतो अट्रॅक्शन. परत जर अट्रॅक्शन असेल तर अट्रॅक्शन साठी फोर्सची आवश्यकता आहे. अट्रॅक्शनसाठी फोर्सची आवश्यकता असते. सरळ अट्रॅक्शन असेल म्हणजे ह्या दोन बॉडी मध्ये अट्रॅक्शन आहे, म्हणजे याचा अर्थ असा की या ठिकाणी ही बॉडी इकडे जायचा प्रयत्न करते, ही बॉडी इकडे, दोन बॉडी एकमेकाकडे येण्याचा प्रयत्न करतात. जर त्या दोन बॉडी अट्रॅक्ट होत असेल तर त्यांच्याकडे त्या ठिकाणी अट्रॅक्ट होण्यासाठी कशाची गरज आहे? फोर्सची. आणि मग ह्या फोर्सला त्या ठिकाणी नाव दिलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स. काय नाव दिलं? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ठीक आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कशाला म्हणणार ग्रॅव्हिटेशनल फोर्स? तर ज्या दोन बॉडी एकामेकांकडे अट्रॅक्ट होतात, कशाच्या सहाय्यानं? फोर्सच्या सहाय्यानं. तर त्या फोर्सला आपण नाव दिलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स. द टू बॉडी हॅव्हिंग मास अट्रॅक्ट टू इच अदर विथ अ फोर्स. दोन बॉडी अट्रॅक्ट होतात. काय असलं पाहिजे त्यांना? मास असणाऱ्या दोन बॉडी काय होतात? अट्रॅक्ट होतात. कशाच्या सहाय्यानं? विथ द हेल्प ऑफ किंवा विथ फोर्स. दॅट फोर्स इज कॉल्ड ॲज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. त्या फोर्सला आपण काय म्हटलो? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. लक्षात आहे सगळ्यांच्या? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे काय आहे? द फोर्स बिटवीन टू बॉडी हॅव्हिंग मास किंवा द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू बॉडी हॅव्हिंग मास, याला आपण त्या ठिकाणी काय म्हणतो? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे काय म्हणणार तुम्ही? द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू बॉडी हॅव्हिंग मास. आणि यालाच काय म्हणतात? इज कॉल्ड ॲज काय? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ठीक आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ग्रॅव्हिटेशन कशाला म्हणायचं? तर हे आहे अट्रॅक्शन. कोणत्या बॉडी मधलं? बिटवीन टू बॉडी, ज्यांना काय असलं पाहिजे? मास असलं पाहिजे. समजा ह्या बॉडीला M1 मास आहे, ह्या बॉडीला M2 मास आहे. हे अटॅक होतात कशाच्या सहाय्यानं? फोर्सच्या सहाय्यानं. आणि त्या फोर्सला आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग पुढे या फोर्स बद्दल इन्फॉर्मेशन दिली न्यूटन्सनं. आपण न्यूटनची बरेच लिस्ट पाहिली असेल. न्यूटन समजा त्या ठिकाणी आपण ऐकत असेल किंवा बघितलं असेल वेगवेगळ्या पुस्तकामध्ये त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे की न्यूटन ॲपलच्या झाडाखाली बसला होता, पूर्ण ॲपल पडलं, मग तरी त्या ठिकाणी न्यूटन लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन डिस्कवर केला. सांगण्याइतपत हे सोपं नाहीये. याच्यावर त्याने फार मेहनत केली, असं बराच कालावधी दिला.
बरेच अज्युम्पशन्स प्रॅक्टिकल्स त्या ठिकाणी त्यांनी करून पाहिले, एक्सपेरिमेंट करून पाहिले आणि त्यांच्या आधीही बऱ्याच जणांनी याच्यावर वर्क केलं. कॅव्हेंडिश असेल, असे बरेच सायंटिस्ट त्यांनी याच्यावर वर्क केलं आणि त्यानंतर कुठे जाऊन हा न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन तयार झाला. मग न्यूटनने या फोर्सबद्दल काही नियम सांगितले, काही लॉज सांगितले. त्या लॉला आपण काय म्हणतो, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. तर या न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन बद्दल आपण आता स्टडी करूया. ठीक आहे. बघा आता न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन फार इंटरेस्टिंग लॉ आहे. याच्या आधारावर आपल्याला पुढच्या सर्व कन्सेप्ट सहज सोप्या होतील. बघूया आपण न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. काय सांगितलं न्यूटन्स लॉ, कशा प्रकारे. तर न्यूटनचं म्हणणं आले की बघा, निसर्गामध्ये, नेचरमध्ये प्रत्येक पार्टिकल हे प्रत्येक दुसऱ्या पार्टिकलकडे त्या ठिकाणी काय होते, अट्रॅक्ट होते किंवा अट्रॅक्ट करते. एव्हरी पार्टिकल अट्रॅक्ट विथ एव्हरी अदर पार्टिकल. त्यांनी काय सांगितलं, एव्हरी पार्टिकल अट्रॅक्ट विथ एव्हरी अदर पार्टिकल. एव्हरी अदर पार्टिकल कशाच्या सहाय्याने, विथ अ फोर्स. विथ अ फोर्स. That force or the magnitude of that force, the magnitude of that force. कशाबद्दल सांगितलं, मॅग्निट्यूड बद्दल सांगितलं. मॅग्निट्यूड ऑफ दॅट फोर्स, किंमत, त्या फोर्सची किंमत कशी आहे, कशावर डिपेंड आहे याबद्दल त्यांनी सांगितलं. आणि आपल्याला कसं सांगितलं पहा, त्यांनी काय एक्सप्लेन केलं. त्याने दोन बॉडी घेतल्या, त्यांचं मास समजा सुरुवातीला त्याने 1 kg, ही बॉडी 1 kg, ही बॉडी 1 kg, 1 मीटर अंतरावर ठेवल्या. दोघांना फोर्स बघितला, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना फोर्स भेटला 1 न्यूटन. आता एका एक्सपेरिमेंटल व्हॅल्यूवरून तर हा लॉ ठरला, तर विचार करा 1 कसा आला. नंतर बघितलं की सांगा 1 अधिक 1 केलं करून पाहिलं तर 1 अधिक 1 केलं उत्तर किती येते, 2. 1 + 1 2 येते, म्हणजे बेरीज तर नसणार आहे 2 मासची. मग त्याला परत बघितलं, दोघांचा भागाकार करून पाहिला उत्तर येतं 1. दोघांचा गुणाकार करून पाहिला उत्तर येतं 1. मग परत प्रश्नात पडला की अरे गुणाकार करायचा की भागाकार. मग त्याला अजून एक्सपेरिमेंट करून पाहिलं. त्याने काय केलं, 2 kg मास घेतलं, हे पण 2 kg घेतलं आणि परत कॅल्क्युलेशन करून पाहिलं. परत त्यांच्या निदर्शनात आलं की फोर्स आला 4 न्यूटन. मग त्यांना लक्षात आलं, अरे हा, त्यांना पहिल्याने क्लिअर झालं होतं की बेरीज घ्यायची नाही, दोघांपैकी ठरवायचं होतं. वजाबाकी करून पाहिजे 1 - 1 पहिल्यांदा 0 आलं होतं. आता 1 - 2 केलं, उत्तर किती आलं, 0. म्हणजे वजाबाकी पण नाही, सबट्रॅक्शन पण नाही, ऍडिशन पण नाही, सबट्रॅक्शन. मग त्यांनी काय करून पाहिलं, ह्या दोघांचा प्रोडक्ट करून पाहिलं. तर प्रोडक्ट केल्यानंतर उत्तर आलं 2 × 2 आन्सर इज 4. मग त्याच्या लक्षात आलं, अरे हा, 2 मासचा जर गुणाकार केला तर फोर्स एवढं उत्तर येतो. या 4 न्यूटन एवढं आन्सर आले, म्हणजे फोर्स हा 2 मासच्या गुणाकाराच्या पटीत तर नाहीये. मग त्यांना प्रूव्ह भेटला की अरे हा, 2 मासचं बेरीज जमणार नाही, 2 मासची वजाबाकी नाही, 2 मासचा भागाकार करून पाहिला तुम्हाला 2 / 2 आन्सर येतो. पण आन्सर तर 4 न्यूटन पाहिजे. मग त्यांच्या लक्षात आलं की अरे हे नाही. ठीक आहे. मग त्यांना कळालं की गुणाकार शक्य आहे. 2 मासच्या गुणाकार केल्यास आपल्याला, 2 मासचा प्रोडक्ट केल्यास आपल्याला उत्तर भेटतं 4 न्यूटन. म्हणजे 2 मासच्या प्रोडक्ट केला असता त्यांच्यामध्ये फोर्स भेटतो, ही त्याच्या पहिल्या लक्षात आलं. परत क्लू आला, अरे हा, जर समजा हे बॉडी त्या ठिकाणी सेपरेट अंतरावर असतील तर मग 1 मीटर ऐवजी 2 मीटरवर असतील तर मग 3 मीटर असतील तर मग कसं. तर विचार केला काय, हा फोर्स ठीक आहे मासवर डिपेंड आहे, कसा गुणाकाराशी, पण हा फोर्स त्यांच्यामध्ये अंतराशी तर डिपेंड नसेल. मग हे पाहण्यासाठी त्याने काय केलं, एक प्रयोग करून पाहिला. त्याने काय केलं, न्यूटन यांनी काय केलं, तर 2 kg हे 2 बॉडी जे आहे ना,
ह्या सेपरेट करून पाहिल्या. किती अंतरावर सेपरेट करून पाहिल्या? तर ह्या दोन बॉडी सेपरेट करून पाहिल्या त्या ठिकाणी 2 kg 2 मीटर अंतर घेतलं आणि मग फोर्स शोधला. ठीक आहे, 2 kg म्हणजे 1 kg घेतलं. ठीक आहे, 1 kg घेतलं. 1 kg दोन बॉडी अशा ठेवल्या. किती मीटरवर ठेवल्या? 2 मीटरवर. 2 मीटरवर ठेवल्या. 2 मीटरवर ठेवलेल्या ह्या 1 kg बॉडीमध्ये फोर्स त्यांना बघितला तर त्यांना फोर्स सापडला 1/4 न्यूटन. आता तो प्रश्न पडला की नेमकं ह्या दोन बॉडी 1 मीटरवर 1 kg जेव्हा त्यांना 1 मीटरवर ठेवल्या होत्या तेव्हा त्यांच्यामधील त्या ठिकाणी त्यांना फोर्स मिळाला होता 1 न्यूटन. पण जेव्हा या दोघांमधलं अंतर किती केलं? 2 मीटर केलं असता त्यांच्याचा फोर्स किती भेटला? 1/4 न्यूटन. आता मात्र त्यांना प्रश्न पडला की नेमका हा फोर्स कसा डिपेंड आहे. मग त्यांनी वेगवेगळे कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी केले आणि त्यांच्या लक्षात आलं की यांच्यामधील हा फोर्स आहे ना तो आहे इनव्हर्सली प्रोपोर्शनल. कोणाशी? तो दोन बॉडी मधल्या अंतराशी. समजा ते अंतर r असेल तर त्यांनी सांगितलं 1/r². म्हणजे दोन बॉडी मधील डिस्टन्सची कसा आहे तो किंवा डिस्टन्सच्या स्क्वेअरशी कसा आहे? इनव्हर्सली प्रोपोर्शनल. मग त्यांना दोन फॉर्म्युला भेटले. पहिला फॉर्म्युला कोणता किंवा पहिला त्यांना लक्षात काय आलं की दोन बॉडीच्या गुणाकाराशी कसा आहे? हा डायरेक्टली प्रोपोर्शनल. दोन बॉडीच्या मासच्या गुणाकाराशी कसा आहे? डायरेक्टली प्रोपोर्शनल. समजा त्यांनी याला m1 मानलं त्याला m2 मानलं आणि दोघांमधील अंतर किती मानलं? r. तर त्यांच्या लक्षात आलं की फोर्स काढायचा असेल तर दोन बॉडीच्या मासचा त्या ठिकाणी दोन बॉडीच्या मासशी हा फोर्स कसा आहे? तर डायरेक्टली प्रोपोर्शनल m1 * m2 आणि दोन बॉडीच्या मधील जे अंतर आहे त्या अंतराशी हा कसा आहे? त्या डिस्टन्सशी हा कसा आहे? इनव्हर्सली प्रोपोर्शनल. दिस फोर्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन टू बॉडी. दोन बॉडी मधील जे अंतर आहे या अंतराशी हा कसा आहे? इनव्हर्सली प्रोपोर्शनल. या अंतराच्या स्क्वेअरशी कसा आहे? इनव्हर्सली प्रोपोर्शनल. हे दोन त्या ठिकाणी त्यांना स्टेटमेंट मिळाल्या आणि त्यांनी सांगितलं यावरून त्यांनी लॉ सांगितला. ठीक आहे, तर बघा काय लॉ सांगितला, कशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या. कारण सुरुवातीला लगेच कसं समजलं गुणाकार घ्यायचा की बेरीज. ठीक आहे, तर बघा काय लॉ मांडला मग त्यांनी. तर त्यांनी लॉ मांडला की दोन बॉडी असेल जर m1 मास असेल दुसऱ्या बॉडीचं मास m2 असेल दोघांमधलं अंतर r असेल दोघांमधलं अंतर r असेल तर दोघांमधलं अंतर किती असेल? r असेल. ठीक आहे, तर यांच्यामधला हा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन जो आहे अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे हा कसा आहे? तो दोन बॉडीच्या गुणाकाराशी समचलना म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल. दिस फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द गुणाकार म्हणजे प्रोडक्ट ऑफ कोणाचा? ऑफ मास ऑफ टू बॉडी. दोन बॉडीच्या मासचा अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू. ठीक आहे, दोन स्टेटमेंट त्यांनी मांडल्या. त्या दोन स्टेटमेंट कोणत्या आहेत? तर पहिली स्टेटमेंट त्यांनी कशी मांडली की हा फोर्स या फोर्सची मॅग्निट्यूड कशी आहे? तर पहिली स्टेटमेंट त्यांनी मांडली इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कोणाशी? प्रोडक्ट कोणाचा? ऑफ मास ऑफ टू बॉडी. That is F is directly proportional to the m1 into m2. m1 into m2 and inversely proportional to square. कोणाचा स्क्वेअर? डिस्टन्सचा. कोणामधील स्क्वेअर? कोणाचा? ऑफचा. कोणाचा? डिस्टन्सचा. कोणामध्ये डिस्टन्स आहे? डिस्टन्स बिटवीन टू बॉडी. स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन टू बॉडी आणि मग त्या ठिकाणी दॅट इज
that is f is equal to 1 upon r square. F is inversely proportional to इक्वेशन फर्स्ट मानलं, इक्वेशन सेकंड मानलं आणि मग f is inversely proportional to r square. ह्या दोन्ही इक्वेशनला कंबाईन केलं आणि मग त्या ठिकाणी काय भेटलं तर m1 into m2 upon r square. या ठिकाणी मग कॉन्स्टंट घेतला, कॉन्स्टंट काय घेतला g m1 into m2 upon r square. ठीक आहे, इथे कॉन्स्टंट घेतला आणि हा सिम्बॉल रिमूव्ह केला, याच्या जागेवर इक्वल टू आणलं. हा g काय आहे तर g आहे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. काय आहे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. g काय आहे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. याला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट ही म्हणतात. काय म्हणतात युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट ही म्हणतात. कॉन्स्टंट. पॉज करून एवढं त्या ठिकाणी नोट करून घ्या, यानंतर त्या ठिकाणी पुढचं बघूया. पॉज करून फास्ट पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा काय पाहिलं आपण फॉर्म्युला. मग f is equal to capital G m1 into m2 upon r square. ठीक आहे, हा कंबाईन फॉर्म्युला पाहिला. या j ची किंमत आपण पाहिली. g ला काय म्हणतो आपण मग कॉन्स्टंट. ह्याला शॉर्टकट आपण या फॉर्म्युला ध्यानात कसं ठेवू शकतो किंवा कशा प्रकारे. ठीक आहे, तर दोन बॉडीच्या मासचा गुणाकार घ्यायचा, त्या दोघांमध्ये अंतर त्याचा स्क्वेअर इंटू g. ह्या g ला आपण काय म्हणतो मग युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट किंवा ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ह्याची किंमत किती आहे मग तर बघा याची किंमत त्या ठिकाणी डिफाइन केलेली आहे कॅव्हेंडिश या सायंटिस्टने, आणि ती किंमत किती आहे तर ती आहे 6.67 into 10⁻⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. ठीक आहे, ही कोणत्या फॉर्मॅट मध्ये SI सिस्टीम मध्ये. सीजीएस मध्ये ही किंमत आहे 6.67 into 10⁻⁸ न्यूटन ऐवजी डाइन, मीटर ऐवजी सेंटीमीटर स्क्वेअर आणि केजी ऐवजी ग्रॅमचा स्क्वेअर. ठीक, ही SI सिस्टीम मध्ये, तर ही सीजीएस मध्ये. ही किंमत डिफाइन कोणी केली तर ती कॅव्हेंडिश या सायंटिस्टने केली. लक्षात ठेवा. ठीक आहे, महत्त्वाची किंमती आहेत. ओके, याचे युनिट घ्या आपण या फॉर्म्युल्यावर पण डिराइव्ह करू शकतो. कसं करणार, फोर्स कशात मोजतो समजा बघा. F is equal to अशा प्रकारे आपण करू शकतो. F is equal to capital G m1 into m2 upon r square. r square f ला मल्टिप्लाय आणि m1 इकडे m2 इकडे काय म्हणतो g. ह्या g चे याच्या युनिट तुम्हाला डिराइव्ह करायचे. कसं करणार, फोर्स कशात मोजतो न्यूटन, रेडियस म्हणजे डिस्टन्स कशात मोजतो मीटर, त्याचा काय स्क्वेअर, m1 केजी मध्ये, m2 केजी मध्ये, केजी into केजी स्क्वेअर. तर अशा प्रकारे आपण याचे युनिट या सायंटिफिक सिस्टीम मध्ये डिफाइन करू शकतो. तर हे g. हा जो न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन मध्ये हा जो दिलेला फोर्स आहे, हा फोर्स नेमकं बघा मोज करून तुम्ही लिहू शकता. याच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स, याचे काही गुणधर्म आपण त्या ठिकाणी बघूया की नेमकं हा फोर्स याचं नेचर कसं आहे. याच्यावर एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी काही कन्सेप्ट आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. पहिल्यांदा आपण बघूया ह्या जी ला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन का म्हणतात, कारण एनी स्पेस मध्ये, एनीवेअर इन द स्पेस, कुठेही युनिव्हर्स मध्ये ह्या जी ची व्हॅल्यू चेंज होत नाही. म्हणजे ती सर्वत्र नेचर मध्ये सगळीकडे, युनिव्हर्स मध्ये सगळीकडे ती व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे.
एव्हरीवेअर याची जी व्हॅल्यू आहे ती कशी आहे, कॉन्स्टंट आहे. आणि म्हणून या ठिकाणी या जीला आपण काय म्हणतो, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ठीक आहे, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. दुसरं जर आपण पाहिलं की हा फोर्स कसा आहे, तर हा ऑलवेज अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे. कसा आहे, ऑलवेज अट्रॅक्टिव्ह फोर्स. ऑलवेज अट्रॅक्टिव्ह फोर्स म्हणजे दोन बॉडीमध्ये नेहमी काय होणार आहे, हा फोर्स जर तयार झाला तर नेहमी काय होणार आहे, अट्रॅक्शन. हा इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये आपण पाहणार आहोत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मध्ये फोर्स असतो अट्रॅक्टिव्ह, पण सेम चार्ज असेल तर फोर्स असतो रिपल्सिव्ह. हे आपण इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये पाहणार आहोत. पण ग्रॅव्हिटेशन मध्ये जर समजा आपण विचार केला, दोन बॉडीच्या मास मध्ये जर फोर्स असेल तर तो ऑलवेज कसा असणार आहे, अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे. बर, हा फोर्स सेंट्रल फोर्स आहे. हा फोर्स कसा आहे, सेंट्रल फोर्स आहे. आता सेंट्रल फोर्सचा अर्थ काय होतो, म्हणजे समजा ही एक बॉडी आहे, ही बॉडी आहे, याचं मास m1 आहे, याचं मास m2 आहे, तर ही बॉडी ही बॉडी या दोन बॉडीमध्ये, या दोन बॉडीमध्ये जो फोर्स आहे m2 ही बॉडी m1 आपल्या वळते, पण कुठे वळते, टुवर्ड्स सेंटर, आणि m1 या m2 ला कुठे वळते, टुवर्ड्स सेंटर. म्हणजे जेव्हा अट्रॅक्शन होत असतो तेव्हा ती बॉडी एकमेकाला कुठे वळतात, तर एकमेकाच्या सेंटरकडे वळतात. म्हणून याला म्हणतात सेंट्रल फोर्स. कोणता फोर्स म्हणतात, सेंट्रल फोर्स. ठीक, हा फोर्स कुठून आहे, तर दोन बॉडीच्या सेंटरला जॉईन करणाऱ्या लाईन वरून आहे. इट इज along the line joining to the center of mass. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा फार फार इम्पॉर्टंट पॉइंट, जेव्हा आपण हा लॉज अप्लाय करतो न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, तेव्हा एक ध्यानात ठेवायचं की आपण हा जो फॉर्म्युला आहे, हा जो लॉ आहे, हा पॉइंट बॉडीसाठी त्या ठिकाणी करेक्ट आहे. पॉइंट बॉडीसाठी करेक्ट आहे, ध्यानात ठेवा. इट इज अ फॉर पॉइंट बॉडी. मला प्रश्न पडतो, पॉइंट बॉडी म्हणजे नेमकं हो सर, समजा हे दोन स्पेअर घेतले, या दोन्हीने आपण काय म्हणलं, या दोघांचं मास कुठं म्हणलं, सेंटरला. या दोघांचं मास कुठं म्हणलं, सेंटरला. पॉइंट बॉडीसाठी हा करेक्ट आहे. समजा स्पेअर असतील, हा स्पेअर, हा स्पेअर, ह्याच्या आउटसाइड बॉडीवर समजा या स्पेअर आहे, हा स्पेअर आहे, आणि याच्या आउटसाइडला एक छोटीशी पॉइंट बॉडी आहे m1, आणि हा स्पेअर आहे, याचा मास कॅपिटल M. या दोघांमध्ये फोर्स काढायचं म्हणलं तर या स्पेअरला आपण त्या ठिकाणी, आता स्पेअर कशी आहे, तर स्पेअर आहे सिमेट्रिकल बॉडी. कशी आहे, सिमेट्रिकल बॉडी. आणि जेव्हा सिमेट्रिकल बॉडी असते, तर सिमेट्रिकल बॉडीमध्ये न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन जर यूज करायचा असेल, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन जर यूज करायचं असेल तर या स्पेअरला आपण, या स्पेअरचं मास सेंटरला कॉन्सन्ट्रेट आहे असं समजू शकतो. ठीक आहे, सेंटरला कॉन्सन्ट्रेट आपल्याला त्या ठिकाणी घेता येतं, म्हणजे हिला आपण पॉइंट बॉडी मानू शकतो. ठीक आहे, जरी स्पेअर असेल, पण याच्या सिमेट्रिकल बॉडीच्या आउटसाइडला जर तुम्हाला फोर्स वापरायचा असेल, सिमेट्रिकल बॉडीच्या आउटसाइडला जर दुसऱ्या स्मॉल बॉडीवर फोर्स तयार होत असेल, तर या स्पेअरला आपण काय समजू शकतो, पॉइंट बॉडी. सो दी स्पेअर, ठीक आहे, सो सिमेट्रिकल बॉडीमध्ये किंवा सिमेट्रिकल बॉडी जर असेल, सिमेट्रिकल बॉडीला आपण पॉइंट बॉडी, आपण पॉइंट बॉडी कन्सिडर करू शकतो. पण जर का समजा बॉडी सिमेट्रिकल नसेल, तर मग बॉडी सिमेट्रिकल नसेल, असिमेट्रिकल बॉडी असेल, वेगवेगळे शेप असेल, समजा अशा प्रकारे एक वेगळी कशी वेगवेगळी बॉडी असतील, किंवा रिंग असेल,
तर रिंगला तुम्हाला पॉईंट बॉडी मानता येईल त्याची गॅरंटी नाही. तुम्हाला काही अंतरावर आपल्याला फोर्स काढत असेल तर तुम्हाला काय पॉईंट बॉडी रिंगला मानता येणार नाही. ह्या रिंगचं मास सेंटरला मानता येणार नाही. तर अशा केसमध्ये अशा प्रकारच्या बॉडीचा जर तुम्हाला न्यूटन्स लॉ वापरायचा असेल, फोर्स काढायचा असेल असिमेट्रिकल बॉडीसाठी, तर आपल्याला त्या ठिकाणी इंटिग्रेशन मेथड वापरून असिमेट्रिकल बॉडीसाठी है ना असिमेट्रिकल बॉडीसाठी इंटिग्रेशन मेथड वापरायची. कोणती मेथड वापरायची? इंटिग्रेशन मेथड. आपण ज्यावेळेस एक्झाम्पल पाहू तुमच्या नक्की लक्षात येईल नेमकी इंटिग्रेशन मेथड वापरायची कशी. ठीक आहे. सो असिमेट्रिकल बॉडीसाठी इंटिग्रेशन मेथड यूज करायची. ठीक आहे. तर हे सर्व प्रॉब्लेमसाठी आपल्याला कामाची ठरतील असे काही पॉइंट्स आहेत की ज्यामध्ये आपल्याला नेमकं काय याच्या कंडिशन्स आहेत. दुसरं म्हणजे हा फोर्स आणि शेवटचा पॉइंट, कोणत्याही दोन बॉडीमध्ये हा फोर्स असेल तर याला त्या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणायचं. पण जर का समजा हा फोर्स अर्थ आणि एनी अदर बॉडीमध्ये असेल एनी अदर बॉडीमध्ये असेल तर त्या फोर्सला म्हणतात ग्रॅव्हिटी. काय म्हणतात? ग्रॅव्हिटी. The force between Earth and any other body is called as gravity, and force between any body is called as gravitational force. पण हाच फोर्स का जर अर्थ आणि एनी अदर बॉडी मध्ये असेल तर त्याला म्हणायचं ग्रॅव्हिटी. आणि दुसरं म्हणजे हा फोर्स, हा एक पॉइंट लक्षात ठेवा, हा जो फोर्स आहे हा फोर्स दोन बॉडी मधल्या मीडियमवर किंवा तिसऱ्या बॉडीमुळे या दोन बॉडी मधला हा फोर्स चेंज होणार नाही. समजा हे दोन बॉडी आहेत, M1 मास आहे, इकडे M2 मास आहे, यांच्यामध्ये हा जो फोर्स आहे यांच्यामध्ये हा जो फोर्स आहे हा फोर्स यांच्यामध्ये काही मीडियम म्हणून चेंज होणार नाही किंवा तिसरी बॉडी इथे नेऊन ठेवली म्हणून चेंज होणार नाही. या दोघांमध्ये असलेला फोर्स हा ना मीडियमवर डिपेंड आहे ना तिसऱ्या बॉडीवर डिपेंड आहे. तिसऱ्या बॉडीवर पण डिपेंड नाही किंवा यांच्यामधील मीडियमवर पण डिपेंड नाही. यांच्यामध्ये जो सुरुवातीला फोर्स होता नंतर मीडियम जरी ऍड केलं किंवा बॉडी जरी ऍड केली तरी या दोघांमधला हा फोर्स कसा असणार आहे? कॉन्स्टंट. तर हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे. दिस फोर्स इज नॉट डिपेंड अपॉन द मीडियम बिटवीन दिस टू बॉडी अँड एनी अदर बॉडी. द फोर्स बिटवीन टू बॉडी इज नॉट डिपेंड अपॉन द मीडियम बिटवीन टू बॉडीज और एनी अदर थर्ड बॉडीज. यांच्यावर हा डिपेंड नाहीये. It does not depend on medium. Does not depends on medium between two body or any other body. ठीक आहे. तर अशा प्रकारे काही प्रॉपर्टीज काही कॅरेक्टरिस्टिक्स या फोर्सच्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. काय काय प्रॉपर्टी आहेत? तर हा फोर्स कसा आहे किंवा जी युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन का म्हणतात? कारण होल युनिव्हर्स मध्ये याची किंमत सेम आहे, बदलत नाही. दुसरं, हा फोर्स कसा आहे? ऑलवेज अट्रॅक्टिव्ह आहे. हा फोर्स कसा आहे? सेंट्रल फोर्स आहे, म्हणजे तो सेंटरला केमेकलला पडतो. हा फोर्स कशामुळे? दोन बॉडीला जोडणाऱ्या लाईन म्हणून आहे. अलाउंग द लाईन ऑफ जॉइनिंग टू द सेंटर ऑफ मास ऑफ टू बॉडी इट इज करेक्ट फॉर पॉइंट बॉडी. हा फोर्स कुठे वापरता येतो किंवा हा फोर्स खरा आहे केव्हा? जेव्हा दोन बॉडी कशा असतील? पॉइंट बॉडी आहेत. इट इज सिमेट्रिकल बॉडी. आणि जर सिमेट्रिकल बॉडी असतील तर हा फोर्स ठीक आहे वापरत असताना आपण त्या सिमेट्रिकल बॉडीला काय कन्सिडर करू शकतो? तर सिमेट्रिकल बॉडीला आपण त्या ठिकाणी पॉइंट बॉडी कन्सिडर करू शकतो. पॉइंट बॉडी कन्सिडर करू शकतो. ठीक आहे. असिमेट्रिकल असेल तर आपण कोणती मेथड वापरणार? इंटिग्रेशन मेथड. हे मात्र ही कन्सेप्ट आणि ही कन्सेप्ट एक्झाम्पल पाहिल्यावर तुमच्या नक्की लक्षात येईल, तोपर्यंत नाही. हा फोर्स जर का अर्थ आणि एखाद्या एनी अदर बॉडी मध्ये असेल तर त्या फोर्सला म्हणायचं ग्रॅव्हिटी. आणि इट इज डज नॉट डिपेंड अपॉन द मीडियम बिटवीन टू बॉडी और एनी अदर थर्ड बॉडी. दोन बॉडी मधला फोर्स हा त्यांच्या मीडियमवर किंवा दुसऱ्या तिसऱ्या बॉडीवर
डिपेंड नाही किंवा बदलत नाही, जो आधी होता तोच राहतो. ठीक आहे. तर हे काय कॅरेक्टरिस्टिक्स, महत्वपूर्ण कॅरेक्टरिस्टिक्स कशावर, तर या फोर्सवर, ग्रॅव्हिटेशनल फोर्सवर. ठीक आहे. आवश्यक असेल पोच करून लिहून घेऊ शकता. ठीक आहे. आता याच्यावर आपण काही एक्झाम्पल्स पाहूया. महत्वपूर्ण एक्झाम्पल्स यावर पाहूया, ज्याच्या आधारे आपल्याला ही कन्सेप्ट एकदम क्लिअर म्हणजे क्लिअर होईल. ठीक आहे. तर बघा आपण याच्यावर एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पलद्वारे आपल्याला अतिशय क्लिअर हा पॉईंट होईल. समजा ही एक बॉडी आहे 2 kg, दुसरी बॉडी आहे 3 kg. ठीक आहे. यांच्यामध्ये अंतर आहे 2 मीटर आणि तुम्हाला यांच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा आहे F. हा F कसा काढू शकतो, तर बघा F म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, फॉर्म्युला काय आहे, G m1 समजू m2 into m2 अपॉन दोघांमधलं अंतर किती आहे, समजा r स्क्वेअर. बस याची किंमत किती होईल, यू विल गेट द आन्सर. G ची किंमत G इज व्हॉट, सो त्याने G समजा दिलेली असेल, G इक्वल टू 6.67 into 10⁻⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. ठीक आहे. ही किंमत या ठिकाणी ठेवा 6.67 into 10⁻⁻, बस कॅल्क्युलेशन आहे. m1 किती आहे 2, m2 किती आहे 3 अपॉन रेडियस किती आहे 2, त्याचा काय आहे वर्ग. कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला या ठिकाणी याचा आन्सर. सिंपल क्वेश्चन आहे. असे क्वेश्चन सहसा परीक्षेला नसतात, पण एक टेस्ट स्टार्टिंग क्वेश्चन आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. क्वेश्चन असाही येऊ शकतो. बघा क्वेश्चन्स त्या ठिकाणी याच्यावर असा येऊ शकतो. दोघांमधला डिस्टन्स काढण्यासाठी दोघांमधला फोर्स देऊ शकतात. ठीक आहे. किती सिंपल स्टार्टिंग क्वेश्चन बघूया, त्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया. क्वेश्चन तुम्हाला असा येऊ शकतात की दोन बॉडी आहे, दोन बॉडीचा मास बघा आणि त्यांच्यामध्ये फोर्स देऊ शकतात आणि काय काढा म्हणते, डिस्टन्स काढा म्हणते. तर ते कसं करायचं, समजा ही एक बॉडी आहे 40 kg मास, दुसरी बॉडी आहे 60 kg मास. दोघांमध्ये अंतर किती आहे r. दोघांमधला फोर्स तुम्हाला दिला जाईल. तर फोर्स बिटवीन दिस टू इज 4 into 10⁻⁵ न्यूटन. ठीक आहे. अँड G दिलेला आहे 6.67. नाही दिला तरी तो ध्यानात ठेवायचा आहे, न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. आणि क्वेश्चन विचारला व्हॉट इज डिस्टन्स बिटवीन ते, डिस्टन्स बिटवीन टू बॉडी. बघा या दोन्ही बॉडी आपण त्या ठिकाणी काय कोणत्या बॉडी समजलेल्या आहे, पॉइंट बॉडी समजलेल्या आहे. म्हणजे या दोन्ही बॉडी मास समजलेल्या आपण सेंटरला. ठीक आहे. तर दोन बॉडी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, डिस्टन्स म्हणजे r. कसं काढणार, तर फॉर्म्युला बघा काय आहे फॉर्म्युला, F इज इक्वल टू G m1 into m2 अपॉन r चा स्क्वेअर. काढायचं कोण, r स्क्वेअर नाव इकडे घ्या, इज इक्वल टू G m1 into m2, हा इकडे घेतला, F इकडे. ठीक आहे. सो F व्हॅल्यू ठेवा. काय येणार मग, सो r बरोबर हे अंडर रूट मध्ये. ठीक आहे. G ची किंमत किती 6.67 into 10⁻⁻11. ठीक आहे. m1 किती 40, m2 किती 60 डिवाइडेड बाय फोर्स किती 4 into 10⁻⁵. That's it. You can calculate it. You will get the answer. ठीक आहे. यांना जर तुम्ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं, कॅल्क्युलेशन बघा 10⁵ 10⁻11. ठीक आहे. यांना त्या ठिकाणी सॉल्व करून बघा. सो तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर भेटेल 0.06, दॅट इज 6 सेंटीमीटर. तर दोघांमधलं अंतर किती येईल 6 सेंटीमीटर. जर तुम्ही या ठिकाणी सॉल्व केलं -10⁻11 आणि 10⁵ याला बोल कॅन्सल, 10 6000 देन 6.67 अशा प्रकारे into 10⁵. ठीक आहे. तर 10⁶ याला कॅल्क्युलेशन करून पहा, तुम्हाला आन्सर काय भेटेल, तर r इज इक्वल टू 0.06, दॅट इज 6 सेंटीमीटर अप्रॉक्सिमेटली. ठीक आहे. पॉज करून तुम्ही हे लिहून घेऊ शकता. आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. बघा एक्झाम्पल नेक्स्ट बघा, यामध्ये आपण लक्षात येईल समजा हे दोन बॉडी आहे, याचं मास m1 आहे, ही दुसरी बॉडी आहे, याचं मास m2 आहे. दोघांमध्ये अंतर दिले r डिस्टन्स.
आता काय केलंय, ह्या दोघांमधलं डिस्टन्स चेंज केलं. आर ला काय केलं, 4r इन्क्रीज केलं. डिस्टन्स इन्क्रीज केलं. हा समजा इन्क्रीज केल्यानंतर बघा प्रश्न काय विचारला, इन्क्रीज केलं, किती इन्क्रीज केलं, 4r. ठीक आहे. तो क्वेश्चन असा विचारला आहे की यांच्यामध्ये जो फोर्स होता समजा हा F, तोच फोर्स इथं तयार झाला पाहिजे. त्यासाठी ठीक आहे, त्यासाठी हा जो फोर्स इथं आहे तोच फोर्स इथं असला पाहिजे. त्यासाठी दोन्ही बॉडीपैकी एका बॉडीचं मास आपल्याला काय करावं लागेल, चेंज करावं लागेल. तर किती चेंज करावं लागेल, ठीक, मेंटेन द सेम फोर्स मेंटेन करण्यासाठी. सो क्वेश्चन बघा काय असेल. सो व्हॉट इज द मास ऑफ one of the body to be changed to maintain same gravitational force, to maintain same gravitational force, to maintain same gravitational force. असा हा क्वेश्चन आहे. म्हणजे याच्यापैकी एकाच मास चेंज करायचं आहे जेणेकरून पहिला फोर्स जो मिळाला होता तेवढाच फोर्स आपल्याला सेकंड टाइम पण मिळावा. पण दोघांना अंतर मात्र चेंज केले. आर चे किती केले, 4r. समजा आपण काय करूया, ह्याला कॅपिटल M1 म्हणून, ह्याला कॅपिटल M2 म्हणून, आणि ह्याला आपण म्हणून त्या ठिकाणी कॅपिटल R. ठीक आहे. यांच्यामधला फोर्स किती येणार, पहिला फोर्स काढायचा, F इक्वल टू किती येणार, तर G M1 into M2 अपॉन R चा स्क्वेअर. सेकंड मधला फोर्स किती येणार आहे, यांच्यामधला फोर्स आपण समजा F डॅश म्हणू. सो F डॅश इक्वल टू किती येणार, G कॅपिटल M1 M2 अपॉन R चा स्क्वेअर. हा सपोज स्मॉल m1 इज इक्वल टू m2, म्हणजे m1 इज नॉट चेंज. समजा m1 चेंज झाला नाही, फक्त चेंज कोण झाला समजा m2. कारण ते काय विचारलं त्यांनी की दोघांपैकी कोणत्या एका बॉडी मधलं मास किती चेंज करावं लागेल जेणेकरून फोर्स कसा असेल, सेम. म्हणजे आपण m1 ला काय ठेवूया, m1 इज नॉट चेंज, m1 ला चेंज केलं नाही, मग चेंज कोणाला केलं, m2 ला. मग किंमत कोणाची काढायची आहे, therefore m2 is what, m2 ची किंमत काढायची आहे. कसं करणार, आपल्याला माहिती आहे गिवन काय, गिवन आहे हा फोर्स आणि हा फोर्स कसा आहे, सेम आहे. मग ह्याची किंमत किती असणार, g स्मॉल m1 स्मॉल m2 अपॉन r स्क्वेअर इज इक्वल टू f डॅश ची किंमत किती आहे, g कॅपिटल M1 M2 अपॉन R स्क्वेअर. पण या R स्क्वेअर ची किंमत किती आहे, तर R ची किंमत आहे 4R, म्हणजेच 4R स्क्वेअर. ठीक आहे, कॅल्क्युलेशन करा. आता M1 आणि M1 आणि हा M1 सॉरी इथं M1 आणि कॅपिटल M1 घ्यायचा होता. स्मॉल m1 इज इक्वल टू कॅपिटल M1, आणि स्मॉल m1 आणि कॅपिटल M1 हे दोन्ही कसे आहेत, सेम. म्हणजे काय होतील, कॅन्सल, जी कॅन्सल. शेवटी आपल्याला काय मिळालं, तर आपल्याला मिळालं बघा कॅल्क्युलेशन्स मध्ये स्मॉल m2 अपॉन r स्क्वेअर इज इक्वल टू कॅपिटल M2, ठीक आहे, अपॉन 4 चा स्क्वेअर 16, 4 चा स्क्वेअर 16, r चा स्क्वेअर r स्क्वेअर. हा r स्क्वेअर आणि r स्क्वेअर काय होईल, कॅन्सल. आपल्याला किंमत पाहिजे m2 ची, डिवाइड आहे m2 ला काय, स्मॉल m2 ला काय ना तो कॅपिटल M2 मल्टिप्लाय, म्हणजे m2 इज इक्वल टू 16 टाइम्स ऑफ स्मॉल m2. म्हणजे ह्या बॉडीचं मास किती पटीने वाढावं लागेल, 16 पटीने वाढावं लागेल, जेणेकरून यांच्यामधला फोर्स इथला आणि यामधला फोर्स कसा असेल, सेम असेल. लॉजिक लक्षात ठेवा. काय केलं आपण, त्याने सांगितलं एकाच मास चेंज करायचं आहे, म्हणजे एकाचं काय ठेवायचं आहे, सेम. म्हणजे या दोघांचं कसं मानलं, सेम मानलं, आणि दोघांमधला फोर्स सेम घेतला, तुम्हाला आन्सर भेटलं m2 कॅपिटल M2 इज इक्वल टू स्मॉल m2. पण किती, 16 टाइम्स आपण स्मॉल m2. लक्षात घ्यायचं याच्या. पॉज करून हा व्हिडिओ लिहून घ्या. ठीक, बघा. त्यानंतर एक्झाम्पल बघा. समजा ही एक बॉडी आहे, हिचं मास कॅपिटल M,
दुसरी बॉडी त्या ठिकाणी ठेवलेली आहे इथं. इथं मास आहे 4 कॅपिटल एम. ठीक आहे. समजा ही ए पॉइंटला आहे, ही कुठे आहे बी पॉइंटला. दोघांमधलं अंतर समजा किती आहे, तर दोघांमधलं अंतर त्या ठिकाणी दिले 2.73. ठीक आहे. एवढं अंतर दिले त्या ठिकाणी सेंटीमीटर मध्ये अंतर दिले. आणि काय केलंय, तिसरा पार्टिकल, तिसरी बॉडी सी या पॉइंटला ठेवलेली आहे, जिचं मास आहे स्मॉल एम. तर क्वेश्चन किती आहे, क्वेश्चन काय आहे, तर या स्मॉल एम वर जो नेट फोर्स आहे, नेट फोर्स ऑन स्मॉल एम इज 0 है ना. थर्ड मास एम है ना, kept at point C, or put at point, or place at point C. Here, M at point C. Then the net force on tension of the net force side. The net force on M is 0. तो यहाँ M और net force कितनी है 0 है. तो क्वेश्चन क्या है, then find distance from point A, find the distance of M from A. M म्हणा किंवा C म्हणा. तर या C चं M A पासून काय काढायचे, डिस्टन्स काढायचे. आणि याच्यावर नेट फोर्स किती आहे, तर याच्यावर नेट फोर्स किती असणार आहे 0. पहिले तर बघा, तुम्हाला दोन्ही आन्सर त्या ठिकाणी वेगवेगळे देऊ शकतात, ऑप्शन वेगवेगळे देऊ शकतात. ठीक. आता एक इथं जनरल, या स्मॉल एम वर फोर्स कोण तयार करू शकतं, तर ए वाली बॉडी आणि बी वाली बॉडी. कोणता फोर्स, न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन नुसार ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कोणता फोर्स, ग्रॅव्हिटेशनल. समजा या बॉडीने इकडे एक फोर्स तयार केला आणि या बॉडीने इकडे एक फोर्स तयार केला. या बॉडीने तयार केलेला फोर्स कोणावर केलेला आहे, सी वर. कोणी केला, ए न. या बॉडीवर हा फोर्स कोणी तयार केलाय आणि कोणावर तयार केलाय, कोणावर केलाय, सी वर. कोणी तयार केलाय, बी न. या बॉडीवर सी या बॉडीवर ए ने फोर्स तयार केला या दिशेने, कारण तो अट्रॅक्टिव्ह आहे, अलगद अट्रॅक्टिव्ह. या बॉडीवर बी ने फोर्स तयार केला, सी बाय बी अट्रॅक्टिव्ह. म्हणजे पण नेट फोर्स किती आहे, म्हणजे ह्या दोन्ही किमती कशा असणार आहेत, सेम. तरच नेट फोर्स किती येणार, 0. म्हणजे आपण काय लिहू शकतो, FCA = FCB. ठीक आहे. मग आपण एक आयडिया करूया, दोघांमधलं अंतर आपण काय म्हणू, y म्हणू. आणि या एवढी इथून अंतर जे घेतले ना त्याला x म्हणू. टोटल y हे x, तर मग उरलेलं किती असणार, y - x. क्लियर. मग आता हा फोर्स काढूया. हा फोर्स काय येणार, G कॅपिटल M इंटू स्मॉल m. दोघांमधला डिस्टन्स किती आहे, x चा स्क्वेअर = यांच्याबरोबर G, या बॉडीचा मास 4m, या बॉडीचा मास स्मॉल m. दोघांमधलं अंतर y - x चा स्क्वेअर. ठीक आहे, सिंपल. G कॅन्सल, कॅपिटल M कॅपिटल, स्मॉल m कॅन्सल. किती उरलं, 1. इकडे किती उरलं, x स्क्वेअर. इथं 4, इकडं डिवाइड y - x त्याचा स्क्वेअर. दोन्ही साइडचा स्क्वेअर रूट घेऊ. दोन्ही साइडचा स्क्वेअर रूट 1 चा स्क्वेअर रूट 1, x स्क्वेअरचा x, 4 चा 2 आणि किती येणार y - x. ठीक. आता सिंपल, दोन्ही साइडचा स्क्वेअर रूट घेतल्यानंतर प्रत्येकाचा स्क्वेअर रूट काढलं. डिवाइडचं मल्टिप्लायर घ्या, डिवाइडचं मल्टिप्लायर घ्या, क्रॉस करा. काय आहे बघा, अगदी सिंपल आहे. इकडं 1 y - x * 1 = 2 * x. -1 तिकडे गेला तर काय ना, आपण 2x + x म्हणजे किती झाले, 3x. म्हणजे किती झालं, y = 3x. आपल्याला पाहिजे कोण, x. म्हणून x = y / 3. y ची किंमत किती दिली आहे, टोटल डिस्टन्स किती दिले, 2.73 / 3. बस डिव्हिजन करा, डिवाइड करा. 2 ला भाग जात नाही, 0 दिला, दशम इथे पूर्ण आली 3 9 27 3 3. सो आन्सर आहे 0.9 सेंटीमीटर फ्रॉम ए. म्हणजे इथून किती अंतर आलंय, तर 0.9 सेंटीमीटर.
ठीक आहे. ह्याला तुम्ही ऑप्शन पण देऊ शकता. 1 सेंटीमीटर म्हणू शकता. ए मध्ये 1 सेंटीमीटर दिलं, समजा बी मध्ये 2 सेंटीमीटर दिलं, डी मध्ये 0.91 सेंटीमीटर दिलं आणि 4 मध्ये त्या ठिकाणी 0.20 सेंटीमीटर असं काही येऊ शकतं. त्यावेळेस आपला ऑप्शन आहे 0.91 सेंटीमीटर. ठीक आहे. पॉज करून व्हिडिओ त्या ठिकाणी लिहून घ्या. ठीक आहे. बघा नेक्स्ट एक्झाम्पल. समजा क्वेश्चन काय दिला पहा. 2 स्पेअर आहेत. 2 स्पेअर ऑफ सेम मटेरियल having same radius, then force between them is ऑप्शन दिले जाईल. पहिला ऑप्शन r², दुसरा ऑप्शन 1/r², तिसरा r⁴ आणि चौथं जे असणार आहे ते r⁵. अशा प्रकारे ऑप्शन तुम्हाला दिले जातील. त्यावेळेस कसं सॉल्व्ह करणार. क्वेश्चन परत एकदा लक्षात घ्या की 2 स्पेअर आहेत. हां एक आहे अ सेंटर हॅविंग सेम रेडियस, ठीक आहे, सेम रेडियस टचिंग टू इच अदर, है ना. देन फोर्स बिटवीन देम इज. हा ह्याची रेडियस किती समजा r, दुसरा एक स्पेअर ठेवण्यात त्याची रेडियस किती घेऊ. हा दोन्ही सेम रेडियस, दोघांमध्ये किती रेडियस अंतर येणार 2r. सेम मटेरियल याचा अर्थ काय होतो. सेम मटेरियल म्हणजे सेम डेन्सिटी. मटेरियल सेम तर डेन्सिटी पण कशी असणार आहे सेम. आणि जर डेन्सिटी सेम, रेडियस सेम म्हणजे व्हॉल्यूम पण सेम, म्हणजे व्हॉल्यूम पण काय येणार मग व्हॉल्यूम पण सेम. आणि हे सर्व सेम असेल म्हणून मास पण कसं असेल, मास पण सेम, म्हणजे दोन्ही बॉडीचं मास पण कसं असेल सेम असेल. मग यांच्यामधला फोर्स आपल्याला त्या ठिकाणी काढायचा. मग फोर्स कसा आहे. फोर्स इज इक्वल टू G m1 × m2 अपॉन r². ठीक आहे, अपॉन r². ठीक आहे. दोघांमधला डिस्टन्स किती आहे. समजा आपण या ठिकाणी दोघांमधला डिस्टन्सला आपण काय म्हणू, कॅपिटल r म्हणू, कॅपिटल r² घेऊ. ओके. नंतर आपण r ची किंमत घेऊ. आता प्रश्न असा आहे की दोघांचाही मास सेम आहे. दोघांचाही मास सेम आहे म्हणजे आपण म्हणू शकतो m1 = m2 दॅट इज इक्वल टू m. आणि म्हणून therefore F बरोबर तुम्ही काय लिहू शकता G m × m, m × m, हे m किंवा येतं m, परत हा m, m × m, m चा स्क्वेअर अपॉन r. r म्हणजे काय 2r, 2 स्मॉल r चा स्क्वेअर असे होऊ शकतं. पण ह्या m ची किंमत आपल्याला काढायची आहे इन द फॉर्म ऑफ डेन्सिटी. कारण m स्पेशल दिला नाही. m हा कशाच्या स्वरूपात दिलाय डेन्सिटीचे. कसं कळालं. कारण सेम मटेरियल दिले, मटेरियल सेम, डेन्सिटी सेम. मग आता ह्या m ची किंमत काढणार. कशी काढणार. तर डेन्सिटी बरोबर मास अपॉन व्हॉल्यूम. मग मास बरोबर डेन्सिटी इनटू व्हॉल्यूम. व्हॉट इज द व्हॉल्यूम ऑफ स्पेअर. व्हॉल्यूम ऑफ स्पेअर इज व्हॉल्यूम ऑफ स्पेअर. काय व्हॉल्यूम ऑफ स्पेअर 4/3 पाय r³. ठीक आहे. ठेवून द्या फॉर्म्युल्यामध्ये. therefore F is equal to G. m ची किंमत 4/3 पाय r³. त्याचा काय स्क्वेअर डिवाइडेड बाय 2 चा स्क्वेअर 4 r चा स्क्वेअर. ठीक. जस्ट कॅल्क्युलेट इट, यू विल गेट द आन्सर. आणि हे जे आन्सर असणार आहे ओनली इन द फॉर्म ऑफ r. सो प्रोपोर्शनॅलिटी मध्ये काढायचं आन्सर. सो F is equal to G जशाच तसं 4 चा क्यूब. बाकी हे सर्वांचा क्यूब आपण बाजूला ठेवू. या सगळ्यांचा क्यूब बाजूला सेपरेट ठेवू. हा 4 r सर हे बघा r³ घेऊन सॉरी या सगळ्यांचा काय घ्यायचं आपल्याला स्क्वेअर आणि r चा पण स्क्वेअर. 3 × 2 म्हणजे किती होईल 6 डिवाइडेड बाय हे कोण आहे r². हे सर्व कॉन्स्टंट आहे. ह्याला आपण त्या ठिकाणी काढू शकतो म्हणजे उरलं काय डायरेक्टली प्रोपोर्शनल. आता याच्यातून 2 आणि हे 2 गेले किती उरले 4 म्हणजे काय r⁴.
ठीक आहे. सो आन्सर इज व्हॉट इन द फॉर्म ऑफ आर. सो आन्सर इज सी इज करेक्ट. एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर रेस टू 4. कारण या सगळ्यांना आपण कॉन्स्टंट म्हणू शकतो. लक्षात येईल सगळ्यांच्या. जस्ट आयडिया कशामुळे मटेरियल सेम आहे म्हणून डेन्सिटी सेम, रेडियस सेम आहे म्हणून व्हॉल्यूम सेम, व्हॉल्यूम सेम आहे, डेन्सिटी सेम आहे म्हणून मास पण सेम, आणि मास सेम आहे म्हणून m1 = m2 that is m. आन्सर येतं f = g m1 × m2 आपण r2 m1 आणि m2 च्या जागेवर m ठेवलं gm²² आपण ठेवा. फक्त उरलं काय तर मास काढायचं आहे डेन्सिटी फॉर्म मध्ये, ते या स्वरूपात लिहू शकतं. व्हॉल्यूम आपल्याला भेटलं. ठीक आहे. हा थोडंसं या ठिकाणी बघा सॉरी थोडंसं गडबड झाली. मास बरोबर रो इंटू व्हॉल्यूम. मग मास बरोबर काय केलं पाहिजे होतं रो इंटू व्ही म्हणजे 4/v/r3. म्हणजे या ठिकाणी मी काय वाढवलं पाहिजे रो जशा रो राहील. ठीक आहे. सो आणि रोचा पण काय येणार आहे मग इथे येतो. थोडीशी गडबड झाली. ठीक आहे. हे बघा स्क्वेअर कोणाचा आहे सर्वांचा आहे. रोचा पण स्क्वेअर आहे. ठीक आहे. रोचा स्क्वेअर आहे मी असं घेऊ शकतो रो स्क्वेअर. या सर्वांचा या ठिकाणी काय करू शकतो किंवा बघा या सर्वांचा रो सहित या सर्वांचा ब्रॅकेटमध्ये स्क्वेअर घेतला. r क्यूबचा स्क्वेअर बाजूला घेतला तो आला 6 हे बघा r स्क्वेअर. फक्त रो राहिला. लक्षात सगळ्यांच्या. नंतर मी काय गडबड केली अशी. ठीक आहे. व्हॉल्यूम काढलं बस व्हॉल्यूम इथे ठेवलं तुम्हाला काय भेटेल मास. मास = रो इंटू व्हॉल्यूम म्हणजे 4/3/r3. ही किंमत ह्या फॉर्म्युलामध्ये f च्या जागेवर ठेवली आणि कॅल्क्युलेशन केलं. आन्सर येते f इज डायरेक्टली इक्वल टू r रेस टू 4. आन्सर इज सी. ठीक आहे. पॉज करून लिहून घ्या. सो स्टुडंट आपण ग्रॅव्हिटेशन व्हिडिओ नंबर 2 मध्ये बघूया. वेक्टर फॉर्म ऑफ न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन किंवा वेक्टर फॉर्म ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. त्याच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट as like center of mass. Then this gravitational force is a conservative force or internal force. Therefore, work done due to this is 0. It is not external force. मग हा इंटरनल फोर्स आहे म्हणून याचा सेंटर ऑफ मास चा एक्सेलरेशन काय असेल, वेलोसिटी काय असेल, इंडिव्हिज्युअल बॉडीचं कसं असेल. समजा फॉर एक्झाम्पल बघा नेक्स्ट लेक्चर मध्ये आपल्याला काय काय पाहिजे. समजा ही आहे m1 बॉडी आहे m2 बॉडी आहे. याच्यामध्ये वर्गन काढा म्हणलं तर ते किती असेल दॅट इज वर्गन. एक्सेलरेशन ऑफ सेंटर ऑफ मास, वेलोसिटी ऑफ सेंटर ऑफ मास, ह्याचं एक्सेलरेशन असेल की नाही, एक्सेलरेशन ऑफ फर्स्ट बॉडी, एक्सेलरेशन ऑफ सेकंड बॉडी काय असेल कसं असेल. ठीक आहे. यांच्यामध्ये हा फोर्स आहे, हा फोर्स आहे, हा वेक्टर फॉर्म मध्ये आपल्याला बघायचा आहे. वेक्टर फॉर्म मध्ये तो कसा असेल त्याबद्दल आपण डिस्कशन करूया. इंडिव्हिज्युअलची व्हेलॉसिटी किती असेल तर व्हेलॉसिटी बद्दल आपण डिस्कशन करूया. आणि त्यानंतर मग आपण एवढ्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स बघितल्यानंतर व्हिडिओ नंबर 2 मध्ये ग्रॅव्हिटेशनच्या आपण बघूया इंटिग्रेशन मेथडनं. समजा हा रॉड आहे, इथे दुसरी पॉइंट आहे, मास m1 किंवा m आहे आणि रॉडचं मास कॅपिटल M आहे, रॉडची लेंथ l आहे. तर यामुळे याच्यावर किती फोर्स असेल ते आपण बघूया. रिंग मुळे समजा ही रिंग असेल, इथे एखादी बॉडी ठेवली याच्यावर फोर्स किती असेल ते आपण त्या ठिकाणी नेक्स्ट लेक्चर मध्ये ग्रॅव्हिटेशनचा व्हिडिओ नंबर 2 मध्ये बघूया. ठीक आहे. तर या ठिकाणी थांबूया, वेट करा. सेकंड लेक्चर मध्ये याबद्दल सर्व बघूया. थँक्यू.